तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। तर पावसाळा म्हटलं की काही ना काही गरमागरम खायलाच पाहिजे। तर आज आपण साध्या सोप्या पद्धतीने भाजलेले मके कसे बनवायचे ते पाहणार आहे। वेगवेगळ्या पद्धतीने मक्याच्या आपण रेसिपी केलेल्या आहेत आणि चॅनलवरती अपलोड सुद्धा केलेले आहेत। सर्वांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळतील। मग वेळ न घालवता आपण भाजलेले मके कसे बनवायचे ते पाहूया। मके भाजण्यासाठी पहिले आपण मका घेऊया। मी इथे 1 बाउल मका घेतलेली आहे आणि सॉफ्टवाली मका आहे। याच्यामध्ये सुद्धा 2 प्रकार आहेत, एक बारीकवाली येते ती थोडी कडक असते आणि ही एकदम सॉफ्ट असते। आता पहिलं भाजून घ्यायचं। भाजून घेण्यासाठी थोडंसं चमचाभर तेल घ्यायचं आणि मका एकदम खरपूस भाजून घ्यायची। तर तेल सुद्धा गरम झालेलं आहे, आता आपण भाजून घेऊया। मध्ये मध्ये लक्ष ठेवायचं। आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये असे काही पदार्थ खायला सुद्धा खूप छान वाटतात गरमागरम। मग भाजलेली मका असो किंवा शिजलेलं कणीस असो किंवा असं अख्खं कणीस गॅसवर भाजलेलं असो किंवा चुलीवर भाजलेलं असो, खायला सर्वांना आवडतं नाही का। गरमागरम पाहिजे पावसाळ्या दिवसांमध्ये। थोडा थोडा कलर चेंज व्हायला लागलाय, व्यवस्थित भाजून घ्यायचं। कंटिन्यू मात्र थांबायला लागतं तिथे भाजताना। असं भाजताना असं वाटलं की एकदम कोरडं आहे, भाजत नाही, थोडंसं तेल सोडायचं साईडनी आणि भाजून घ्यायचं। मका सुद्धा छान अशी भाजलेली आहे बघा। आता मी सिंपल बनवलेले आहे, पण अशी कलर पण छान आलेले आहे, खरपूस भाजलेले आहे। आता याच्यामध्ये आपण टाकूया लाल तिखट। मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, तुम्ही कोणतेही लाल तिखट टाका। आणि थोडंसं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। तुम्ही याच्यामध्ये चाट मसाला सुद्धा ॲड करू शकता। आता हे व्यवस्थित भाजून परतवून घ्यायचं। आता सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। मी आता गॅस बंद केलेला आहे। तर आपली मका भाजलेली आहे। तुम्हाला मी आता उचलून दाखवते बघा किती सुंदर मका झालेली आहे। तर गरमागरम मका आपली तयार आहे। नक्की स्वाद घ्या। शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला मनापासून सगळ्यांचं धन्यवाद। साध्या सोप्या पद्धतीने आपण भाजलेले मके याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा। चॅनलला नवीन असाल आणि हा व्हिडिओ माझा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा। त्याच्याच बाजूला बेल आयकॉन आहे, त्याच्यावरही क्लिक करा। आपण असंच पुन्हा भेटूया अशीच एखादी वेगळी रेसिपी घेऊन। तोपर्यंत गुड बाय।